नमस्कार. मोठमोठे कार्यक्रम आणि लग्न समारंभ यामध्ये आपण मसाले भात खाल्लाच असेल. तोच मसाले भात आज आपण सिक्रेट पदार्थ आणि मसाले घालून बनवून घेणार आहोत. पोट भरेल पण मन भरणार नाही असा हा मसाले भात बनवून तयार आहे आणि खाऊन झाल्यानंतर देखील तुमच्या बोटांना मसाले भाताचा सुगंध येतच राहील. तर चला त्यासाठी आपण मसाले पाहून घेणार. अर्धा चमचा बडीशेप, जिरे, शहाजिरे घेतलेले आहेत. तेजपत्ता घेतलेला आहे. त्यासोबतच इथे आपल्याला चमचाभर धणे घेतलेले आहेत. 4 लवंगा, 4 काळी मिरी, थोडंसं दगडफूल, चक्री फूल घेतलेले, दालचिनी घेतलेली, हिरवी वेलची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोठी वेलची असेल तर ती देखील तुम्ही घालू शकता. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो सुगंध आहे छान असा खुलून येईल. मसाले भातासाठी एक मध्यम आकाराचा बटाटा, थोडंसं गाजर चिरून घेतलेलं आहे, 2 वांगी, थोडासा ओला वाटाणा घेतलेला आहे आणि सोबतच एक लहान वाटी भरून इतका मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर हा तांदूळ धुवून मी जवळपास 15 ते 20 मिनिटे अशाच प्रकारे ठेवून दिलेले आहे. तर आता आपण हा जो मसाला आपण काढून घेतलेला आहे तो आपण भाजून घेणार आहोत. गॅसवर एक लोखंडी तवा ठेवून घेतलेला आहे आणि यावर आपण जो खडा गरम मसाला घेतलेला आहे तो मंद आचेवरती आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर इथे गॅस मंदच ठेवायचा. मंद आचेवरती हे मसाले छान असे भाजून घ्यायचे आहेत. खमंग असा सुगंध या मसाल्यांचा सुटला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता हा मसाला आपण भाजून घेऊया. जो आपण तेजपत्ता घेतला होता 2 ते 3 पाने, त्याला अशा प्रकारे मी मोडून या मसाल्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हा मंद आचेवरती 1 ते 2 मिनिटांसाठीच फक्त शेकल्यासारखा करून घ्यायचा आहे आणि लगेचच काढून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी याची पावडर बनून तयार होईल. तर आता याला मी फक्त मिनिटभर भाजून घेणार आहे आणि लगेचच आपण याला काढून घेऊया. मसाल्याचा खमंग असा हलका हलका सुगंध सुटत चाललेला आहे. आता याला आपण एका स्टीलच्या ताटामध्ये लगेचच काढून घेऊया आणि गॅस इथे आता मी बंद करून घेतलेला आहे. तर आता हा मसाला आपण काढून घेणार आहोत आणि थोडासा गार झाल्यानंतर याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर आजचा जो मसाले भात बनवणार आहोत त्यासाठी हाच आहे तो सिक्रेट मसाला. या मसाल्यामुळेच हा मसाला भात अतिशय चविष्ट असा बनून तयार होतो. तर याची आता मी पावडर छान अशी तयार करून घेतलेली आहे. तर आपल्याला जितकी पावडर लागणार आहे या मसाल्याची ती आपण मसाले भातामध्ये घालून घेणार आहोत आणि उरलेली पावडर जी आहे ती हवाबंद डब्यामध्ये आपण भरून ठेवून देणार आहोत. आता आपण मसाले भातासाठी जी फोडणी तयार करायची त्यासाठी आपण तयारी करून घेणार आहोत. एका पॅनमध्ये मी 2 चमचे भरून तेल घालून घेतलेले आहे आणि 1 चमचाभर साजूक तूप घालून घेतलेलं आहे. छान असं गरम झालं की यामध्ये छोटासा तुकडा दालचिनीचा, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 काळी मिरी, थोडंसं तेजपत्ता घालून घेतलेला आहे आणि यामध्येच आता मी मध्यम आकाराचा जो कांदा आहे तो उभा चिरून अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि त्याला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाले भात करत असताना कुठेही गॅस आपल्याला फुल करायचा नाही. मध्यम आचेवरती छान असे मसाले, कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा आता हलका हलका रंग बदलत चाललेला आहे. यामध्येच आता आपण जो चिरून घेतलेले जे वांगी होती, बटाटे, गाजर, त्यासोबतच थोडेसे मटार आहेत ते आपण घालून घेतलेले आहे. तर आपल्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर माझ्याकडे या भाज्या होत्या, मी या घालून घेतलेल्या आहेत. तर 1 ते 2 मिनिटांसाठी याला छान असं परतून घेऊया. छान असं हे भाज्या परतल्या आहेत. यामध्ये आता मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि 1.25 चमचा इथे मी कोल्हापुरी मसाला घालून घेतलेला आहे. सोबतच आपण जी मसाल्याची पावडर बनवून घेतली होती ती जवळपास 2 चमचे इथे मी घालून घेतलेली आहे आणि छान असा पुन्हा एकदा हा सर्व मसाला या भाज्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला आणि हे सर्व भाज्या या परतून झाल्यानंतरच आपल्याला जो धुवून ठेवलेला तांदूळ होता तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपल्याला या तांदळाला या भाज्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचंय. तांदूळ इथे मी बासमती तुकडा वापरलेला आहे. तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. फक्त इथे भात सुटसुटीत होईल याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. तर हे सर्व घालत असताना मी आलं लसूण पेस्ट घालण्याची विसरले होते. त्यामुळे इथे मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला या भातामध्ये ही आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट कांदा घातल्यानंतरच लगेचच तुम्ही घालू शकता. पण आता मी विसरले होते त्यामुळे इथे मी यावेळी घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित 1 ते 1.5 मिनिटासाठी छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचंय.
तर एक लहान वाटी भरून इथे मी तांदूळ घेतला होता, त्यासाठी इथे आपल्याला 2 वाट्या भरून गरम केलेलं पाणी घालून घ्यायचंय. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये आपण मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा या भाताला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅस इथे आता मी मध्यम आचेवरती ठेवणार आहे. छान अशी उकळी फुटली की मगच आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. भाताला हलकी हलकी उकळी फुटत चाललेली आहे. छान अशी दणदणीत उकळी फुटल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली मुठभर कोथिंबीर घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा हा तांदूळ जो आहे भात व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवरती आता या भाताला छान असं शिजू द्यायचं आहे. भाज्या बटाटे व्यवस्थित छान असे शिजले जातील. तर आता याला आपण मध्यम आचेवरती शिजवून घेऊया आणि पाणी आता बऱ्यापैकी आटत चाललेलं आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवून गॅस इथे आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे. तर स्लो आचेवरती आता हा भात बऱ्यापैकी शिजवून घेतलेला आहे, पण तरी देखील भातामध्ये थोडीशी कणी आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. तर जास्त पाणी न घालता थोडंसं पाणी घालून एकदम स्लो मंद आचेवरती आपल्याला हा भात वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. पुन्हा यावरती मी झाकण ठेवून घेतलं होतं आणि आता हा भात छान असा शिजून तयार झालेला आहे. तर आता हा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. अख्ख्या घरामध्ये मस्त घमघमाट असा सुटलेला आहे या भाताचा. तर आता यावरती तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओलं खोबरं किसून देखील घालू शकता. तर आता मसाले भातासोबत खाण्यासाठी इथे मी बुंदीचा रायता बनवून घेणार आहे. तर वाटीमध्ये अर्धी वाटी दही फेटून घेतलेले आहे आणि त्यामध्ये 2 चमचे खारी बुंदी जी असते ती यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. थोडीशी वरतून आणखीन बुंदी ही घालून घेतलेली आहे आणि यावरती आता थोडंसं लाल तिखट अशा प्रकारे भुरभुरून घ्यायचं आहे आणि मीठ देखील आपण घालून घेतलं होतं. मिक्स करून घ्यायचंय. आता आपण एका प्लेटमध्ये हा मसाले भात घालून घेणार आहोत आणि सोबतच बुंदीचा रायता तयार करून घेतलेला खाण्यासाठी देणार आहोत. तर आजची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.